प्रत्येकाच्या स्वप्नातील शहर. इथे एक वेळ जो कोणी येईल त्याला परत जाण्याची इच्छा होणार नाही. अशी मायानगरी असलेले शहर म्हणजे आमची मुंबई. मुंबईला आर्थिक शहरही म्हटले जाते. इथे रोज लाखो संख्येने लोक पैसे कमवण्यासाठी धावपळ करत असतात. या रोजच्या धावपळीत त्यांना मदत करते ती म्हणजे आमची मुंबईची लोकल ट्रेन. या ट्रेनमध्ये नॉर्मली 3 सीटा असतात, पण जेव्हा चौथा माणूस येऊन 4थी सीट मागतो तेव्हा काय होते ते या व्हिडिओमध्ये बघूया. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 12:03 हार्बर लाईनवरून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस गाडी 12 डब्यांची ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 की लोकल हार्बर लाईन से मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 डब्यांची ही लोकल है. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 11:41 मिनिटांची हार्बर लाईनवरून वाशी जाणारी 12 डब्यांची ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 की लोकल हार्बर लाइन से वाशी जाने वाली 12 डिपो की ही लोकल है. लोकल अराइव्ड ऑन प्लेटफॉर्म नंबर 1 इज 11 hours. काय गरम व्हायला लागले यार. हा ना, काय सांगू तुला, काम पण एवढं वाढलंय. आता आज तरी सोडलंय व्यवस्थित टायमावरती. आज गर्दी पण नाही वाटत आहे ना. हा रश नाही, बरं रश नाही. हा चल बाबा. कुठलं स्टेशन आलंय रे? GTB आलाय आता. बघू पुढचा कोणता स्टेशन आहे. ए थांब रे, काय सरक. एवढ्या गरम होत्या आणि तू कुठे आला इथं बसायला. हा तिथं सरक बसू दे. ए इथं गरम व्हायला लागलंय. कुठं इथं बसायला लागलाय का? बापाची ट्रेन हा माझ्या बापाची ट्रेन आहे. कुठे पण बसल्या बोललाय ना, तिकडे जाऊन बस जा. येतात कुठून कुठून काय माहिती. इथं गरम व्हायला लागलंय. उशीर झाला यार आज. एका नाही ट्रेन. हार्बर लाईनवरून वाशी जाणारी 12 डब्यांची ही लोकल रद्द करण्यात आली है. काय यार ट्रेनवाल्यांचे नखरे असतात. काय एवढं थकलोय आधी. इथली ट्रेन पण लेट झाल्यात. घरी पण जायचं लवकर. Arrived on platform number 3 is 6 hours. आली बाबा एकदाची ट्रेन. Slow local for Panvel via Harbour Line. बसायचंय. अरे या माणसांनी न विचार करता 4थी सीट दिली. आणि मी त्या दिवशी. ए थांब रे, काय सरक. एवढी मोठी ट्रेन आहे ना, जाणं कुठेतरी. ए ते गरम व्हायला लागलंय. कुठे इथं बसायला लागलाय. हा माझ्या बापाची ट्रेन आहे. कुठे पण बसेल. जा चल. ही माणसे बघ किती ॲडजस्टमेंट करून घेतात. मी पण आजपासून असंच ॲडजस्टमेंट करेन. खरंच आज मला कळलं ही 4थी सीट खूपच इम्पॉर्टंट आहे. मी तर या 4थ्या सीटला गोल्डन सीटच म्हणेन. कारण या धावपळीच्या शहरात जेव्हा लोकल ट्रेनमध्ये बसण्यासाठी ही सीट भेटते ना, म्हणजे स्वर्ग भेटल्यासारखे वाटते.
स्वर्ग भेटल्यासारखे वाटतं, स्वर्ग भेटल्यासारखे